श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि त्यांना नमन करून आपण आपल्या या 11व्या अध्यायाला सुरुवात करतोय. श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांना सादर प्रणाम आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला ज्यांचा या उपक्रमामध्ये खूप खूप मोठे परिश्रम आहेत त्या सर्वांना माझा सादर प्रणाम. आणि आपण या आध्यात्मिक प्रवासात आज 11व्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत. खूप आनंद आहे, खूप आनंद आहे आणि ज्याचा आनंद या परमेश्वराला आहे. शतकोणी द्विगुणित शतगुणी असा आनंद या भगवंताला आहे की जिथे गीतेचं अध्ययन चालू आहे. खरोखर म्हणजे खूप आनंद आहे तुमच्या सगळ्यांबरोबर या सहवासामध्ये. मी जसं म्हटलं पहिल्या दिवसापासून एक कुटुंब आपलं तयार होतं आणि खूप सुंदर वाटतं. म्हणूनच हे संवाद साधण्याचा पण माझा कुठेतरी प्रयत्न असतो की खूप छान वाटतं म्हणजे तुमच्या सगळ्यांशी संवाद साधून आणि कुठेतरी प्रतिक्रियाही मिळतात. कुठे कुठपर्यंत तुम्हाला कुठे काही शंका आहेत त्या तुम्ही नंतर विचारताच, तुमचे प्रश्न विचाराच, परंतु निश्चित उत्तरं द्या की कुठे कुठल्या तुम्ही तात्पर्य वाचताय त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला अजूनही खुलासा होत असेल. परंतु ही जितके वेळा वाचाल तितके वेळा तुम्हाला प्रत्येक वेळी ते नवीन नवीन अँगलनी नवीन नवीन एका म्हणजे आपण म्हणतो ना की अगदी प्रत्येक वेगळ्या रूपात आपल्याला भगवद्गीता भेटत असते आणि मिळत असते आणि त्याचं जे ज्ञान आहे ते ज्ञान खूप सखोल आहे. त्याच्यामुळे जितकं वाचाल तितकं तुम्हाला ते आत्मसात करायला जास्त सोपं जाईल. माझा प्रयत्न आहेच तुमच्यापर्यंत ते पूर्ण संवाद पोहोचवायचा. त्याच्याही पुढे जाऊन प्रभुपादांचं तात्पर्य खूप सुरेख तात्पर्य प्रभुपादांनी लिहिलेलं आहे आणि त्यांना सादर प्रणाम. कारण ही भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेली आहे. आणि आज या पुढच्या 11व्या अध्यायाचा प्रवास आपण सुरू करतोय. त्याच्या आधी थोडीशी उजळणी आपण आपण थोडंसं 9व्या 10व्या अध्यायामध्ये ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कृष्णाची भक्ती काही खूप कठीण नाहीये. पत्रम पुष्पम फलम तोयम. भक्त जे उत्तम भक्त आणि जे मी म्हटलं की अगदी जे भक्तीमध्ये स्वतःला लीन करतात त्यांना मग भगवंत म्हणत नाही तुम्ही खूप 56 भोग द्या आणि सगळ्याचा नैवेद्य दाखवून मगच मी ते ग्रहण करेन, तसं नाही हो. भगवंताने कशाचाही स्वीकार करताय. भगवंतांना एक पान, एक फूल, एक कुठल्याही प्रकारचं फळ द्या आणि कुठल्याही आपण म्हणतो की पाणी भगवंतांना अर्पण करा. भगवंत त्याचाही आनंदाने स्वीकार करतायत. फक्त ते मनापासून त्याच्यामध्ये प्रेम असू दे, त्याच्यामध्ये भक्ती असू दे, जे काही करताय, जे काही भगवंतांची सेवा करताय, त्या सेवेच्या मध्ये आपण उद्या येतोच आहे. की सेवेवर खूप सुंदर अध्याय आहे. ह्या भक्तीच्या सेवेमध्ये आपण आज 11व्या अध्यायामध्ये भक्ती मार्गाच्या अगदी टोकाटोकाला जातोय, जिथे विश्वरूप दर्शन भगवंतांनी दाखवलंय आणि त्याच्यानंतर भक्तीचे अनेक मार्ग आपण उद्यापासून बघणार आहोत 12व्या अध्यायापासून आणि कशा प्रकारे भक्ती करायची. तर काल आपण जे 10व्या अध्यायामध्ये बघितलं मला थोडंसं सांगा हो, की ज्या आपण आपण काय बघितलं काल भगवंतांचं? काल आपण 10व्या अध्यायामध्ये काय एक महत्वाचं मी तुम्हाला सांगितलं. थोडंसं थोडंसं चिंतन करूया आणि थोडासा संवाद साधूया, की काय 10व्या अध्यायामध्ये महत्वाचे टप्पे? ऐश्वर्य अगदी बरोबर संजना माताजी, खूप सुरेख. आणि अजून एक मुख्य भाग काय आहे 10व्या अध्यायाचा मुख्य? विभूती, ऐश्वर्य अगदी बरोबर लीना माताजी. विभूती दाखवल्या आहेत भगवंतांनी. मग भगवंतांनी काय सांगितलंय? जे मी सांगितलं, की 4 श्लोकातून भगवंतांनी काय सांगितलंय प्रत्यक्ष आणि काय म्हटलं जातं त्याला? माताजी मी तुम्हाला को-होस्ट करते हां, सिंधू माताजींना. सांगा मला काय बघितलं आपण? 1 सेकंद द्या मला. हां, माताजी मी तुम्हाला को-होस्ट केलंय आता. तुम्ही अनम्यूट करू शकता. माताजी हां. सगळ्यांकडे एक विशेष विशेष ज्ञान असते. ते विशेष ज्ञान म्हणजे ते भगवंत. त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्या त्या रूपात त्यांच्यामध्ये स्थिर असते. अगदी म्हणजे बरोबर. विशेष म्हणजे काय कोणी हां, कोणाला कशाचं ज्ञान असते, कोणाला कशाचं ते ज्ञान असतं. ते ज्ञान म्हणजे त्यांचं ते ईश्वर रूप. ईश्वर म्हणजे रूप, विभूती. सगळ्यांकडे
येस, येस. हा जे भगवंतांकडे हा आणि कुठल्या रूपामध्ये आपण भगवंतांना बघू हा शकतो, त्या ते अभिसूचक, त्या अभिव्यक्ती आपण बरोबर. सूचक भगवंतांनी सांगितलं, की मी एका अंशातून मग या विभूतींची सुद्धा गरज नाहीये. जसं मी तुम्हाला सांगेन, की मग आणि मी महत्वाचा मुद्दा जो विचारत होते माताजी तो, की चतुश्लोकी गीता. मग ज्या 10.8, 9, 10, 11 याच्यामधून आपण चतुश्लोकी गीता काल बघितली. ज्याच्यामध्ये आपण बघितलं संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. की जे भगवंतांची भक्ती, भगवंतांच्या प्रेमामध्ये जे प्रयोजन आहे ह्या परमात्म्याला जाणायचंय. जे ज्ञानाचं ध्येय हे सगळं ज्ञान भगवंत देतायत. या ज्ञानाचं ध्येय काय असलं पाहिजे? तर ते परमात्म्याला जाणणं आणि परमात्म्याशी भक्ती करणं, परमात्म्यावर प्रेम करणं, या परब्रह्मावर, या भगवंतावर, या भगवान यांच्या दुर्मिळ अशा मनमोहक अशा श्यामसुंदर मनुष्य रूपावरती आणि जे या मनुष्य रूपाला जाणतात, ज्या भगवान या रूपाला जाणतात, ते त्या भक्तीमध्ये पूर्णपणे लीन झालेले. आणि म्हणून हा संबंध अभ्युदय जे उदाहरण प्रभुपादांनी दिलेलं आहे, की एक स्त्री आणि पुरुष जेव्हा एकत्र संबंध येतो, जेव्हा त्यांच्यामध्ये संबंध येतो, त्यांच्यामध्ये लग्न संबंध येतो आणि त्यानंतर ज्या काही जबाबदाऱ्या, त्यांचे क्रियाकलाप असतात, त्या जबाबदाऱ्यातून त्यांचं प्रयोजन काय असतं, तर एका कृष्ण भावना, भाविक अशा संततीची निर्मिती करणं आणि ज्या जबाबदाऱ्या आहे आपला संसार, आपल्या सगळ्या गोष्टी या कृष्ण भावनेने करणं. आणि मग कुठेतरी मनात हा परमात्म्याविषयी या परमतत्वाला जाणल्याचा तो भाव असावा आणि म्हणूनच ते अभ्युदय म्हणजे जे प्रयोजन आहे त्या संबंधातून आपण त्या प्रयोजनापर्यंत पोहोचतोय आणि हेच त्या चतुश्लोकी गीतेमधून आपण जाणलेलं आहे. कशा प्रकारे आपण साधू संतांचा जे संगती आहे आणि मग कीर्तन जसं मी तुम्हाला भौतिक जगाचं आणि आध्यात्मिक जगाचं उदाहरण दिलं, की किती उदासीनता आपल्याला या बातमी आणि जे काही आपण दिवस रात्र वाचतो, ऐकतो, त्यांनी मन उदासीनतेकडेच जाऊ शकतं फक्त. परंतु हेच जर तुम्ही स्वतःला या आध्यात्मिक मार्गावर आणि कुठेतरी स्वतःला त्या अध्यात्माशी, त्या मूळ स्वभावाशी, परमात्म्याच्या मूळ स्वभावापर्यंत नेण्याचा प्रयत्न जरी केलात, तरी तो निश्चित तुमच्या मनाला एक प्रकारची शांती देतं आणि ती मनःशांतीला काहीही तोड नाहीये, त्याला कुठलीही तुलना नाहीये. आणि म्हणून या कलियुगाचा यज्ञ हा फक्त नामस्मरण आहे. या नामस्मरणाने निश्चित तुमचं सामर्थ्य वाढून तुम्ही तुमच्या तुमच्या बुद्धीला, तुमच्या मनाला निश्चितपणे उत्तम प्रकारे बाळगू शकता आणि ज्या प्रकारे तुम्ही स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवू शकता. मग त्या भौतिक जगामध्ये सुद्धा हो, त्या ज्या भौतिक जगात तुम्ही वावरताय निश्चित तुम्हाला स्वतःमध्ये परिवर्तन जाणवेल, की तुम्ही मग या भौतिक जगामध्ये सुद्धा त्या मार्गाने जर गेलात, तर निश्चितच तो प्रवास अगदी सुकर होईल. आणि हेच जाणून घ्यायचंय. मग हे ऐश्वर्य काय जाणलं आपण, की बघा आपण कुठेतरी उदासीन जसं मी म्हटलं या भौतिक जगामध्ये मनुष्य कुठेतरी उदास होतो. कुठेतरी अगदी स्वतःला काहीतरी कधी आपण म्हणतो ना, की आज खूप मला निराश वाटतंय. खूप माझं कशातच मन रमत नाहीये. अशा वेळी बघा मनुष्य आपण खूप जण आपण हा स्वतः अनुभव घेतो, की आपण फक्त मग ज्यांची श्रद्धा पुन्हा हा खूप महत्वाचा भाग आहे. मनामध्ये श्रद्धा असणं महत्वाचं. ती श्रद्धाच तुम्हाला त्या मनःशांतीपर्यंत पोहोचवू शकते. आणि मग साधं तुम्ही तुम्ही जर एका मंदिरामध्ये जाऊन बसलात आणि त्या मंदिरामध्ये जाऊन त्या मूर्तीकडे नुसतं एकटक बघितलं आणि त्याचं जे तेज आहे त्या तेजाने सुद्धा तुमचं मन किती परिवर्तित होऊ शकतं. फक्त त्या ध्यान त्या भगवंतांच्या मूर्तीकडे बघून सुद्धा आपण यालाच म्हणतो अर्च विग्रहम. काय हे केलं जातं पुढे जाऊन आपण बघणार आहोत त्याला काय नक्की म्हटलं जातं, की कशा प्रकारे या मूर्तीमधली प्रतिष्ठापना केलेली असते. कुठेतरी प्राण स्थापित केलेले असतात. अशा या मूर्तीकडे नुसतं एकटक बघितलं तरी आपल्या मनाला मिळणारी जी शांती असते त्याला कुठलीही तुलना नाही. आणि मग हे ऐश्वर्य म्हणजे काय बघितलं, तर मला सांगा ना, की भगवंतांनी अनेक अलंकार मग ती मूर्ती इतक्या अलंकाराने नटलेली असते. हे अलंकार मग भगवंतांनी जे आपण बघतो, की भगवंतांनी कुठल्याही प्रकारचा मग कौस्तुभ हार भगवंत घालतात. अनेक माणिक मोत्यांचा हार घातलेला आहे. त्या हाराचं जे ऐश्वर्य आहे, त्या हाराची जी सुंदरता आहे ती भगवंतांमुळे आहे आणि हेच ऐश्वर्य हो. तो हार जर काढून ठेवला, तर त्याचं मौल काय असेल? आणि तोच भगवंतांच्या गळ्यामध्ये जे काही त्याचं ऐश्वर्य, जे काही त्याचा रुबाब, जो काही त्याचा रौप दिसतोय, तो काही निराळाच असतो.
मग आपण सगळे सुद्धा नटतो, थटतो, दागदागिने घालतो, सगळं करतो, परंतु आपण स्वतःसाठी ते करतो. मग त्यांनी आपण सुंदर दिसावं म्हणून. पण याच्याच विरुद्ध भगवंतांचं आहे. आणि हाच हाच फरक, की भगवंतांचं हे ऐश्वर्य, मग जिथे तिथे जेव्हा भगवंतांना ज्या सूचक अभिव्यक्तींमध्ये भगवंतांनी सांगितलं, त्या अभिव्यक्तींमध्ये आपण भगवंतांना जाणू शकतो. आणि हेच भगवंतांचं ऐश्वर्य आणि विभूती आहे. मग आज पुढे जाऊन आपण बघतोय, की या भगवंतांना, या अर्जुनाला आता काय प्रश्न पडलेत आणि अर्जुनाची स्थिती आता कशी आहे. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परम गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण माताजी. वाचणार का? बोला. बोला माताजी, लीला माता. हा. अर्जुन म्हणाला, या परम गुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही तुमचा आवाज थोडा तुटतोय होऊन माताजी. जे उपदेश दिले आहेत हरे कृष्ण. ते ऐकून माझा मोह नष्ट तुमचा आवाज थोडा तुटतोय माताजी. आहे. थोडा नेटचा इश्यू असेल. ठीक आहे, ठीक आहे. अर्जुन म्हणाला, या परम गुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल. नाहीये माझं. नाही, ठीक आहे, ठीक आहे माताजी, हरकत नाही, हरकत नाही, नो प्रॉब्लेम, डोंट वरी, माताजी, चालेल. मी सिंधू माताजींना सांगा हो आचार्य. हो, मी हा, सांगते हा. त्यांना. ना? मी सांगते. हो हो. सिंधू मी माताजी, हरे वाचते, कृष्ण. वाचते. तुम्हाला तुम्हाला दिसायला हा. प्रॉब्लेम नाहीये ना? दिसू शकते? हरे कृष्ण. नाही नाही नाही, वाचते वाचते. ओके माताजी. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, की भगवंतांना जसं मी म्हटलं, की मग इथेच कुठेतरी भगवद्गीतेचं ज्ञान संपलं असतं. इथेच कुठेतरी भगवद्गीतेचा उपदेश अंताला आला असता. पण तुम्ही जाणताय, आता पुढे आपण जातोय, बघतोय, आणि अर्जुन म्हणतोय, की अर्जुनाने स्वीकारलेलं आहे भगवंतांना. अर्जुन भगवंतांना कालच्या अध्यायात जे म्हणतोय, की मी पूर्णपणे जाणलंय, तुम्हाला तुमचं परम तत्व मी जाणलेलं आहे, आणि तुम्हीच स्वतः हे अद्वितीय आणि तुम्ही अजन्म आहात. हे सगळं भगवंतानी, या पुरुषोत्तम अशा भगवंतांचा स्वीकार केलेला आहे अर्जुनानी. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतो, या परम गुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल जे गुह्य ज्ञान दिलं, जे गुह्यतम ज्ञान दिलं, आणि जे राजगुह्य ज्ञान जे भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे, कारण तो भगवंतांचा प्रिय सखा आहे, तो भगवंतांचा मत्सर कधीही करत नाही, असं हे कधीही नाश न पावणारं अविनाशी असं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आणि तुम्ही कृपावंत होऊन जे तुम्ही मला उपदेश दिलेले आहेत ते ऐकून मी धन्य झालोय. माझा मोह, माझ्या मनातला जो मोह आहे, मनातल्या ज्या भावना आहेत, त्या पुरेपूर नष्ट झालेल्या आहेत, आणि कुठेतरी त्याचा संभ्रम आता दूर व्हायला मदत होती. भगवान म्हणतात मग पुढे, हरे कृष्ण. माताजी, बारीक आहे का खूप? तुम्हाला वाचता येतंय? नाही नाही, वाचते वाचते वाचते. ठीक आहे, ठीक हे आहे. नाही ना, हे कम नाही ना जीवांच्या मला तुमचा हा अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. हे पुरुषोत्तम मान परमेश्वरा, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ रूप मी जगासमोर पाहत असलो तरी या प्राकृतिक सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्यादा विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. हे कमलनयना, जीवांची उत्पत्ती आणि लयाबद्दल, या सगळ्या गोष्टींबद्दल, जे प्रलय ही तुझ्या मार्फत आहे आणि ज्याची उत्पत्ती ही तूच करतो, हे सगळं मी सविस्तरपणे ऐकलेलं आहे. आणि तुझ्या अगाध अशा अव्ययी, म्हणजे तुझ्या महात्म्याची, हे भगवंता, तुझ्या या महात्म्याची मला पुरेपूर आता खात्री पटलेली आहे आणि अनुभूती झालेली आहे. आणि म्हणूनच मला पूर्णपणे विश्वास बसलेला आहे, आणि तुम्हीच प्रत्यक्ष भगवंत आहात हे जेव्हा कुठेतरी काल जसं मी म्हटलं, की तेव्हाच भगवंतांनी स्वतःच्या विभूती दाखवल्यात. अर्जुनाने जेव्हा भगवंतांना स्वीकारलेलं आहे, पुरुषोत्तम
पुरुषोत्तम म्हणून स्वीकारलेलं आहे, तेव्हा अर्जुन स्वतः विचारतो की मी कुठे तुम्हाला तुमचं स्मरण करू आणि कुठल्या रूपामध्ये तुमचं नामस्मरण करू, कुठे तुम्हाला बघू. तर त्याप्रमाणे भगवंतांनी स्वतःच्या विभूतींचं वर्णन केलेलं आहे. किती सुंदर असा हा किती सुंदर ही प्रक्रिया आहे आणि किती सुंदर पद्धतीने त्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. मग अर्जुनाचं एक शिष्य म्हणून ज्या प्रकारे तो भगवंतांना सामोरा गेलेला आहे, भगवंतांशी त्यांनी जे काही संवाद साधलेले आहेत ते अत्यंत एका उत्तम शिष्याचे संवाद आहेत. कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये डिसरिस्पेक्ट नाहीये, कुठल्याही प्रकारच्या कुठल्या तरी अग्रेसिव्हनी आणि काय आपण म्हणतो ना की एका अगदी कुठल्या तरी एका ठासून विचारण्यासारखं असं कुठल्याही प्रकारे नाही. एक पद्धत आहे त्या गोष्टीला आणि त्याचीच पद्धत आपण आज पुढे बघतोय. तर मग हे पुरुषोत्तम, हे परमेश्वरा, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी आता बघतोय, माझं तुमचं मूळ स्वरूप बघतोय, तरी या सृष्टीमध्ये जी काही सृष्टी तुम्ही प्रकट केली आहे, ज्या आधी देवता आणि सगळ्यांचं तुम्ही जे मूळ कारण आहात आणि त्याचं मूळ आहात, त्या सगळ्यामध्ये या भौतिक या सगळ्या प्राकृत सृष्टीमध्ये कशा प्रकारे तुम्ही प्रविष्ट झाला, कशा प्रकारे तुमचा वावर आहे, हे सगळं मी बघण्याची मला इच्छा आहे. हे प्रभू, मी जर तुमचे विश्वरूप पाहणे शक्य असेल, बघा अर्जुन म्हणत नाही की मला विश्वरूप बघायचे आणि तुम्ही दाखवा किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आर्जवताय, कुठल्याही प्रकारचं असं डॉमिनेटिंग, कुठल्याही प्रकारचं असं ठासून सांगायचं नाही. आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवंताला अर्जुन सांगतायत की जर हे शक्य असेल भगवंता, तर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया हे तुमचे अमर्याद असे विश्वरूप मला दाखवा. मग भगवंत सांगतायत पुढे जाऊन. मग मला एक सांगा बरं, की हे भगवंत पुढे जाऊन सांगतायत अर्जुनाला मी दाखवणार आहे, पण मला चॅटमध्ये एक सोपं उत्तर द्या हो. हा, मला संध्याकाळच्या सेशनची लिंक. हो नक्की भूमिका माताजी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नक्की मिळेल माताजी तुम्हाला. मी ग्रुपवर शेअर करते. हा भूमिका माताजी, हरे कृष्ण, काही हरकत नाही. तुमचा अध्याय चुकणार नाही. तुम्ही माझं रेकॉर्डिंगही बघा आणि 7चा अध्याय पण. प्रत्येकाला मुभा आहे. हा, मी तुम्हाला माझ्या ह्याच्यावरती लिंक टाकून ठेवते. ज्यांना शक्य नसेल, तुमच्या बरोबर तुमचे व्हॉलंटियर फॅसिलिटेटर पण आहेत तुमच्या संपर्कामध्ये, त्यांनाही सांगा तुम्ही. आणि काही असलं तरी मी तुम्हाला ग्रुपवरती लिंक पण टाकून ठेवते. निश्चित तुम्हाला तो अध्याय संध्याकाळी पण ऐकता येईल. तर त्या पुढे जाऊन मला एक विचारायचं वाटतं तुम्हाला, की मग अर्जुनाला का बरं वाटलं हे विश्वरूप दाखवावंसं वाटलं? का विश्वरूप दाखवतायत? अर्जुन का विनंती करतोय विश्वरूप दाखवण्याची? आता तर त्याची पूर्णपणे मनाचं हे झालंय, असमंजसपणा गेलाय, त्याने स्वीकारलेलं आहे भगवंतांना. कुठेतरी त्याचा संभ्रम दूर होतोय. मग का असं दाखवलं असेल? का बरं भगवंतांना तशी प्रार्थना केली त्यांनी? काही थोडं विचार करू शकता? थोडीशी संवाद साधा. काही तुम्हाला मनाला ज्या प्रकारे तुम्ही या प्रवासात आता आहात, त्या तुमच्या विचारशैलीप्रमाणे तुम्ही विचार करून मला सांगा. काही हरकत नाही. पण 1-2 उत्तरं अपेक्षित आहेत मला, की का भगवंतांना, का असं वाटतंय अर्जुनाला, की भगवंतांनी विश्वरूप. कारण माताजी अर्जुनाला कळून चुकलं आहे की सगळ्यांमध्ये एक विशेष सगळ्या रूपामध्ये तू आहेस, तर विश्वरूप मग तुझंच असणार, त्याच्यामुळे तू मला दाखवू शकतो. तुम्हाला अर्जुनाला एक वाटतं. ओके माताजी, ठीक आहे. जिज्ञासा म्हणून अगदी ठीक आहे. बरोबर संजना माताजी, अगदी बरोबर. ठीक आहे, निश्चित खूप छान तुम्ही संवाद साधताय, ह्याचा पण खूप आनंद आहे. कॉन्फिडन्स साठी अगदी बरोबर नेहा माताजी. कॉन्फिडन्स म्हणजे बघा, तो कॉन्फिडन्स कोणामध्ये हे जाणून घ्या आपण. आणि त्याच्यावरच मी आता येतेय. अर्जुनाच्या मनात कुठलाच संशय नाही हो भगवंतांविषयी. अर्जुनाचा तो प्रिय सखा आहे, त्यांनी गुरु मानलेला आहे भगवंतांना. त्याच्यासाठी त्याच्या मनामध्ये कुठलीही शंका नाहीये भगवंतांविषयी. भगवंतांना त्यांनी पूर्णपणे स्वीकारलेलं आहे पुरुषोत्तम म्हणून. पण हे विश्वरूप का दाखवायची विनंती करतोय अर्जुन? कारण पुढे जाऊन किंवा जे कोणी लोक आहेत, जे स्वतःला देवत्व देतायत आणि स्वतःला देव म्हणतायत, अशा सर्वांना हे विश्वरूप दाखवण्याची निश्चित गरज आहे. मग तुम्ही जर देव आहात, तर तुमचं विश्वरूप दाखवू शकता. असं हे विश्वरूप की ज्याच्यामध्ये हे भविष्यात कोणीही विचारले तर. बरोबर लीना माताजी? आणि म्हणूनच कुठेतरी या गोष्टीसाठी, या पडताळणीसाठी, की जे कोणी तर्कवादामध्ये या मायावादी या
सर्व भौतिक जगामध्ये जो कोणी तुम्ही बघता आता की देव देव म्हणून स्वतःला मिरवतात, मग काय तुमचं विभूती आहे आणि काय तुम्ही करू शकता? मग तुम्ही भगवंतांचं विश्वरूप दाखवू शकता का? म्हणूनच भगवंत म्हणतायत, भगवंत परमात्म्याचा अंश आहोत आपण, परमात्म्यासारखे आहोत, पण देव नाही, परमात्मा नाही. आपण परमात्म्यासारखेच आध्यात्मिक स्वभावाचे आहोत आणि तो मूळ स्वभावच कुठेतरी आपल्याला तिथे घेऊन जाणार आहे. परंतु काय आहे, आपण परमात्मा नाही, देव नाही. आणि हे जे लोक स्वतःला जे मानतायत ते कुठल्या भ्रमामध्ये जगतायत आणि म्हणूनच त्यांचा भ्रम दूर करण्यासाठी भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची अर्जुन कुठेतरी विनंती करतायत. आणि अर्जुनाला कुठेतरी भगवंतांना वाटतंय की अर्जुनाने लढावं आणि हे विश्वरूप दाखवून की जे भूतकाळात जे भविष्यामध्ये घडणार आहे हे सर्व या विश्वरूपामध्ये भगवंत दाखवू शकणार आहेत, जे आपण आता वाचणार आहोत. आणि म्हणूनच त्या कुठेतरी दृढ श्रद्धेसाठी भगवंत म्हणतायत की तू एक निमित्त आहेस, पण तू हे युद्ध करायचेस, ते का करायचेस आणि त्यासाठीच मी तुला हे विश्वरूप दाखवतोय. या सगळ्याची कुठेतरी भावना, कारण ज्या लोकांना हे वाटतंय त्या लोकांच्या सांत्वनासाठी आणि हे विश्वरूप हे कुठेतरी प्रकट केलंय. भगवंत विश्वरूप प्रकट करू शकतायत. कुठेतरी हे टेम्पररी, कुठेतरी हे तात्पुरतं रूप आहे भगवंतांचं आणि ते का दाखवलंय हे आता आपण जाणणार आहोत पुढच्या पूर्ण श्लोकांच्या मार्फत. आणि कशा प्रकारे भगवंतांनी स्वतःचं हे रूप दाखवून पण कुठेतरी या या विश्वरूपाला कशा प्रकारे जाणलं जातं हे पण बघा, की मग ते कुठे कुठल्या कुठल्या भगवंतांच्या रूपाशी जवळ आहे हे पण मी निश्चित तुम्हाला पुढे जाऊन जेव्हा आपण या वर्णनातून ऐकू तेव्हा मी निश्चित तुम्हाला विचारेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. श्री भगवान म्हणाले, हे अर्थ आता माझे ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णाने अशी माझी सहस्रावधी रूपे आहे. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहायची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे, परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्राने मला पाहू शकणार नाही. म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत अर्जुनाला की तू विनंती केलीस, निश्चितच तुला माझं हे विश्वरूप बघायला मिळणार आहे आणि तू जे काही माझं ऐश्वर्य बघणार आहेस आता आणि जे काही नाना वर्णांनी आणि अलौकिक असं हे विराट रूप जे आपण म्हटलं की ज्या आपण कुठल्या श्लोकामध्ये याचा उल्लेख केला होता बघा, आपण ब्रह्म म्हटलेलं आणि अधिदैव म्हटलेलं. अधिदैव हे पूर्ण ब्रह्मांड, हे विराट रूप आहे भगवंतांचं आणि हेच ब्रह्मांड आपण कुठेतरी बघणार आहे. 8व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण म्हटलंय की ब्रह्म म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, तर असं हे अधिदैव, हे अधिदैव म्हणजे भगवंतांचं विराट रूप आहे आणि तेच आता तू माझ्या देहामध्ये बघ. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस, मग तुझ्या मनामध्ये जे काही भूतकाळामधलं बघायचंय, जे काही तुला वर्तमान काळात, जे काही भविष्यात तुला बघण्याची इच्छा असेल, ते सर्व तू या विश्वरूप प्रकट केल्यानंतर बघू शकतोस. संपूर्ण चराचर तुला एकाच ठिकाणी दिसू शकतं. परंतु काय, हा 3Dचा चष्मा कसा दाखवलाय की तुम्ही एखादी 3D पिक्चर बघायला गेलात तर तुम्ही साध्या डोळ्यांनी बघू नाही शकत, कारण ते इतकं प्रखर तेज असतं. कुठेतरी ते जास्त त्याचे रेडिएशन, जास्त त्याचे कुठेतरी असतात जे तुमच्या डोळ्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि म्हणूनच त्या जशा त्या तेजाचा, त्या प्रखरतेचा जसा परिणाम होऊ शकतो, त्याच्यासाठी जो चष्मा तुम्हाला लागतो की ज्या प्रकारे तुम्ही त्याचा इफेक्ट सौम्य करू शकता, त्याच प्रकारे भगवंत सांगतायत की तू तुझ्या साध्या डोळ्यांनी हे बघू शकणार नाहीस. कारण हे कुठेतरी बघा, हे कुठेतरी इतकं प्रखर आहे, कैक सूर्यांचं तेज आहे या रूपामध्ये आणि म्हणूनच तुझ्या वर्तमान नेत्रांनी तू मला बघू शकणार नाहीस. म्हणून मी तुला हे दिव्य नेत्र प्रकट करत आहे आणि ह्या दिव्य नेत्रांनी तू माझं हे दिव्य रूप बघ, हे माझं विराट रूप बघ. मग हा संवाद कुठेतरी बघा, हे सगळं कोण बघतंय? जे तुम्हाला माहितीये पहिल्या अध्यायापासून आपण बघितलं. मला सांगा, चित्रामध्ये कोण दिसतंय? सांगा. तुमच्या समोर श्लोक पण आहे. संजय, अगदी बरोबर योगेश प्रभूजी, नेहा माताजी,
अगदी बरोबर सुनीता माताजी. संजय आणि बाजूला कोण आहे? धृतराष्ट्र. बरोबर, अगदी बरोबर. मग हाच संवाद, हे सगळं कोण बघतंय? हे सगळं संजय बघतायत. संजयाना ही दिव्य दृष्टी दिलेली आहे आणि म्हणूनच भगवंतांचं हे विराट रूप संजय सुद्धा बघणार आहेत. संजय धृतराष्ट्रांना त्यांच्या दिव्य दृष्टीने सांगतायत. संजय उवाच एव मुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पदार्थात परमं रूपमैश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. संजय उवाच एव मुक्त्वा ततो माताजी अर्थ वाचा तुम्ही, ते अर्थ वाचा. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखवले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा संजय सांगतायत धृतराष्ट्रांना की ज्या प्रकारे अर्जुनाने विनंती केली त्या प्रकारे भगवंतांनी, भगवान पुरुषोत्तम भगवानांनी आता अर्जुनाला हे विराट रूप दाखवलेलं आहे. हे याची कल्पना जे प्रत्यक्ष संजय धृतराष्ट्रांना देतायत. एक मिनिट, मी पुढे गेले का? ठीक आहे. हरे कृष्ण माताजी, बोला वाचा. तुम्हाला दिसतंय माताजी? हरे कृष्ण साई पुढे गेलीये. हरे कृष्ण सिंधू माताजी. हरे कृष्ण माताजी. हा वाचा माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. जय कृष्ण माता. हरे कृष्ण. पुढचं पण वाचा, चालेल. हरे कृष्ण. कदाचित हरे कृष्ण ऐकायला येत नाही का? हा हा आलं आता आलं. ऐकायला हो हो येत आहे. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या विश्वरूपाचं वर्णन, माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. अशा या विश्वरूपाचं भगवंतांनी वर्णन केलंय. मग या विश्वरूपामध्ये काय दिसतंय बघा तुम्हाला चित्रामध्ये, की असंख्य मुख आहेत, असंख्य नेत्र आहेत, असंख्य अद्भुत असं रूप आहे. अशा या अद्भुत रूपाचं पुढे जाऊन आपण वर्णन अजून ऐकणार आहोत की याच्यामध्ये अलौकिक अलंकार आहेत. भगवंत प्रत्यक्ष त्या रथामध्ये आरूढ आहेत. बघा भगवंत इथे आरूढ आहेत, पण जे काही त्याच कुरुक्षेत्रावर आणि त्याच रणांगणावर तिथे भगवंतांनी ते विराट रूप, भगवंतांचं ते अद्वितीय असं अद्भुत रूप भगवंतांनी अर्जुनाला त्या रूपामध्ये स्वतःला दाखवलेलं आहे. आणि अनेक दिव्य शस्त्रांनी ते सज्ज झालेले आहे. विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्र, माळा आणि अनेक लेप त्याच्यावरती दिलेले आहेत सुगंधी द्रव्यांचे. अशा सगळ्याच बाबतीमध्ये हे विश्वरूप कुठेतरी खूप अद्भुत आणि अद्वितीय असं आहे आणि अनंत अद्भुत. मग हे विश्वरूप फक्त भगवंतांचंच आहे. हो, भगवान विष्णूंचंच आहे, भगवान श्रीकृष्णांचंच आहे. तुम्ही जर देवी देवतांचं बघाल तर शिव, ब्रह्मा, मग या विश्वरूपामध्ये हे जे काही दाखवलं गेलंय कुठल्याही प्रकारची तुलना ह्या नाही, पण परंतु तुम्हाला इथे ब्रह्मा दिसतील, शिव दिसतील, की ज्या सगळ्यांचा आधी देवतांचा वास सुद्धा या रूपामध्ये तुम्हाला दिसेल. अशा प्रकारचं हे भगवंतांचं खूप अद्भुत आणि अलौकिक रूप आहे आणि ज्याच्यामध्ये भगवंतांचं सगळं ऐश्वर्य आणि भगवंतांचं तेजाने भरलेले असं प्रखर रूप. आणि मग हे रूप तुम्हाला कुठल्या जवळ वाटतं मला सांगा? भगवंतांचे आपण 3 टप्प्यामध्ये बघितलं, 3 टप्प्यामध्ये भगवंतांना भेटतो. मग तुम्हाला काय वाटतं या 3 टप्प्यांपैकी, या 3 रूपांपैकी भगवंत या कुठल्या रूपाच्या जवळ आहेत मला सांगा? किती भाग्यवान आहेत ते अर्जुन, निश्चितच प्रश्नच नाही. एवढे भाग्यवान की ज्यांना, आणि त्या अर्जुना बरोबरच मी सांगू इच्छिन की संजय भाग्यवान आहेत आणि अनेक असं हे रूप देवी देवतांनी सुद्धा बघितलेलं आहे. असं हे प्रचंड विराट रूप भगवंतांचं सगळ्यांनी बघितलंय. मग सांगा मला की मी 3 तुम्हाला टप्पे सांगितले, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, त्या कुठल्या रूपाच्या जवळ तुम्हाला हे वाटतं रूप? कुठल्या रूपाच्या जवळ आहे हे विश्वरूप?
सांगू शकाल? थोडंसं विचार करा. कुठेतरी थोडंसं तर्क, कुठेतरी थोडंसं जे काही ज्ञान आत्तापर्यंत जे काही आपण चर्चा केल्या, जे काही तुम्ही माझ्या संवादामधून ऐकलेलं आहे, परमात्मा, प्रयत्न चांगला आहे माताजी, परंतु मी सांगू इच्छिन निश्चित ठीक आहे. तुम्ही परमात्म्याच्या ब्रह्म, अगदी बरोबर सुनीता माताजी. संजना माताजी जाणून घ्यायचा प्रयत्न करा की का ब्रह्म? अगदी बरोबर सुनीता माताजी. कारण हे ब्रह्मरूप म्हणजे कुठेतरी भगवंतांचं तेज आहे, प्रखर तेज आहे आणि म्हणूनच इथे म्हटलंय बघा, की अनेक सूर्य एकत्र केले, अनेक सूर्यांचा, हजारो सूर्यांचा उदय एकाच वेळी झाला, तर ते तेज कदाचित भगवंतांच्या विश्वरूपाची बरोबरी करू शकेल. इतकं हे प्रखर तेजाळलेलं रूप आहे भगवंतांचं. कारण या रूपामध्ये भगवंतांचं प्रखरता आहे. त्यांच्यापासून निर्माण झालेले तेजातून आणि जे काही त्यांच्या रूपामध्ये आपल्याला दिसतं आहे हे सगळं प्रखर आहे. आणि म्हणूनच या ब्रह्मरूपाच्या कुठेतरी जवळ आहे हे प्रकट, हे भगवंतांनी प्रकट केलेलं रूप आहे. काही ठराविक काळासाठी भगवंत त्या रूपामध्ये आलेले आहे. हरे कृष्ण माताजी. सिंधू माताजी, हरे कृष्ण. कुठेतरी नेटचे इश्यू सगळीकडेच येत आहेत. हा, ऐकायला येते? येत आहे माताजी, येत आहे. हरे कृष्ण. हा हा हा. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी तिथं असलेली परंतु अनंत ग्रहामध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ब्रह्मांडांची विस्तृत रूपे अनेक ग्रहांमध्ये विभागलेली, मग फक्त एकाच ठिकाणी होतं सगळी, पण विस्तृत रूप बघितलेली आहेत. विस्तृत ब्रह्मांड ज्या भगवंतांच्या श्वासातून, इथे आपण ब्रह्मा पण बघतोय बघा, ज्या भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, अनेक उपग्रहांवर, ग्रहांवर. मग या सगळ्याचा उगम जसं म्हटलं भगवंतांनी की माझ्यापासून होतो, त्याचप्रमाणे आपण ही अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांड भगवंतांच्या ठिकाणी एकाच ठिकाणी बघतोय. मग त्या एकाच ठिकाणी पण विस्तृत प्रमाणामध्ये आणि विस्तृत त्या अशा रूपामध्ये आपण बघतो आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे अर्जुनाने भगवंत त्यानंतर भविष्य आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. बघा, भगवंत प्रत्यक्ष तिथे बसलेले आहेत रथामध्ये आणि भगवंतांनी प्रत्यक्ष आपलं हे विराट रूप तिथे दाखवलंय अर्जुनाला की बघ या रूपामध्ये तुला काय काय दिसू शकेल. आणि असं हे अद्भुत रूप आहे. जेव्हा पहिल्या अध्यायामध्ये जशा प्रकारे अर्जुनाच्या अंगावर अर्जुन घाबरला होता, तेव्हा अर्जुन असमंजस झाला होता. घाबरला म्हणण्याच्या त्या ठिकाणचे त्याच्या ज्या भावना होत्या, त्या भावना कुठेतरी करुणा होती मनामध्ये युद्ध न करण्याची इच्छा होती. पण विश्वरूप बघितल्यानंतर अर्जुन कुठेतरी भयभीत झालाय. ते सगळं इतकं रौद्र प्रकारचं रूप होतं ते, आणि कुठेतरी त्या रूपामध्ये कितीतरी मुख, कितीतरी दात आणि कितीतरी अशा प्रकारे अंगावर रोमांच करणारं असं ते पूर्ण दृश्य होतं. आणि त्या दृश्याला बघून अर्जुन कुठेतरी खूप मनातून तृप्त झालेला आहे. परंतु त्याच्या मनामध्ये आणि त्याप्रमाणे ज्या नंतर आपण त्याच्या भावना अजून विस्तृत प्रमाणात बघणार आहोत, आणि त्या सगळ्या भावनेमध्ये तो भगवंतांना त्यांनी हात जोडलेला आहे आणि भगवंतांची प्रार्थना करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. हरे कृष्ण माताजी. त्यांच्याकडे आवाज खूप आहे. सिंधू माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझा हा, हा. आवाज येतोय का? हो, येतोय. हरकत नाही, तर मी वाचणार होते. मला वाटतं त्यांचं पण नेट कनेक्शनच आहे. हरकत नाही, वाचा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर,
सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. असे हे विराट रूप, अद्भुत रूपाचं वर्णन बघा कशा प्रकारे केलंय, की तुमच्या शरीरामध्ये सर्व देवी देवतांना बघा, सर्व देवी देवतांचा प्रवेश आहे, की जिथे ब्रह्मा दिसतोय, जिथे जिथे ब्रह्मांना मी बघतोय, जिथे ब्रह्मदेवांना, शंकरांना, सर्व ऋषींना मी बघतो आहे, सर्व देवी देवतांचा वास आहे. अशा या रूपामध्ये, अशा या अलौकिक रूपामध्ये अनेक सर्प आहेत आणि अनेक प्रकारचे विविध असे तुमच्या देहामध्ये अमर्यादित पसरलेल्या अशा असंख्य भुजा आहेत, उदर आहेत, मुख आहेत आणि नेत्र आहेत. मग अशी कोट्यावधी, हजारो आणि कोट्यावधी अशी मुख आहेत आणि अशा प्रकारे या रूपाला तुमच्या आधी कुठे, मला कुठे सुरुवातही दिसत नाहीये, मध्यही नाहीये आणि अंतही नाहीये. असं हे विराट अद्भुत रूप आहे आणि किती तेजाने भरलेलं आहे, प्रखरतेने भरलेलं आहे, अशा अपरिणित. आणि मग ज्याच्यामध्ये निरनिराळी आयुध पण आपण बघतोय, की शंख, चक्र, गदा या सगळ्या, की जिथे मुकुट आहेत आणि अशा प्रकारे अनेक मुकुटांनी आणि अनेक नेत्रांनी आणि अनेक अशा या गदांनी, चक्रांनी हे अतिशय कांतिमान असं रूप आहे तुमचं आणि हे तेजाने प्रज्वलित असं रूप हे तुमचं बघत आहे. अशा प्रकारे या कुठेतरी विश्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला दोघींपैकी, का मी वाचू? हरे कृष्ण. हा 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 हरे कृष्ण माता, मी वाचते. वाचा. हरे कृष्ण. तुम्ही परम ऐश्वर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रय स्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक, पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत असल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती, शांती असे म्हणून वैदिक स्तोत्राने गायन करून तुमची स्तुती करत आहेत. रुद्रगण, आदित्यगण व वसुगण, हा साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुद्गण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता तुम्हाला पाहत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे सगळं जे काही आपण 10व्या ज्या या श्लोकापासून बघतो आहेत, की त्यानंतर जे 15व्या याच्यापासून जे वर्णन केलेलं आहे 11.15, हे सगळं तुम्हाला विश्वरूपाचं वर्णन भगवंतांनी सांगितलंय. आणि अर्जुन प्रत्यक्ष सांगतोय, की मला काय काय दिसतं आहे तुझ्या या विश्वरूपामध्ये. जो काही हा अग्नी आहे, प्रखरता आहे, त्या अग्नीने जणू काही या सर्व विश्वाला तुमच्या तेजाने या तप्त केलेलं आहे. आणि तुमचा महिमा, हे सप्त ऋषी, त्याच्यानंतर सगळे गण, अश्विनी कुमार, या सगळे हे रुद्रगण, हे ऋषी कुमार, हे सगळे तुमच्यामध्ये मला दिसतायत. आणि कुठेतरी देवी देवता सुद्धा, यांच्यापैकी काही देवतागण हे भयभीत झालेले आहेत सर्व. जसं मी म्हटलं तुम्हाला, हे विश्वरूप प्रत्यक्ष अर्जुन बघतोय, संजय बघतायत आणि देवी देवता बघतायत. देवतागण जमा झालेले आहेत तिथे वरती आणि ते या सगळ्या विश्वरूपाला कुठेतरी बघतायत. कुठेतरी त्यांना विश्वरूपाची, आणि त्याच प्रकारे धृतराष्ट्राच्या भावना बघा. धृतराष्ट्र सुद्धा याप्रमाणे जिथे त्यांनी लिहिलंय, की ज्याप्रमाणे
काही देवता आणि यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत, मग ही भयभीतता का आहे? कारण त्यांचं ते रौद्र, कारण त्यांचा तो रौद्रावतार दिसतोय, कुठेतरी उग्रपणा रूपामध्ये आहे, कुठेतरी ती असंख्य नेत्र, बाहू, त्या दाढा, ते दात आणि सगळं काही इतकं भयंकर आहे की ते कुठेतरी उग्रता देणारं आहे. आणि म्हणून अशामुळे देवतागण जसे झाले तसं धृतराष्ट्रांच्या मनात, की ज्याच्या मनामध्ये पाप आहे, ज्याच्या मनामध्ये अधर्म आहे, तो सुद्धा कुठेतरी भयभीत झालेला आहे. कारण जे भगवंत, प्रत्यक्ष भगवंत जे पांडवांच्या बाजूनी आहेत, की कुठेतरी आपल्या सैन्याचा, आपल्या मुलांच्या सैन्याचा काही ठराव लागणार आहे का आता? या पूर्ण गोष्टींनी भयभीत झालेला आहे धृतराष्ट्र, आणि धृतराष्ट्राच्या मनामध्ये सुद्धा त्याच भावना आहेत. आणि अशा प्रकारे या विश्वरूपामध्ये अर्जुन सर्व गोष्टींना एकत्र एकाच ठिकाणी बघत आहे. या सर्व ग्रहांना, ब्रह्मांडांना एकाच ठिकाणी बघत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाबाहो देवता सहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, विद्या, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहे. आणि त्यांच्या प्रमाणे तुम्ही सुद्धा व्यथित झालो आहे. हे सर्व सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णाने युक्त तुम्ही आकाशात फिरलेली तुमचे आव असलेले मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतकी उदर आणि इतके नेत्र, इतक्या दाढा आणि असं हे बघा तुम्ही, की अत्यंत उग्र असं हे अकराळ विक्राळ भगवंतांचं रूप आहे. कारण ते रूप बघून अर्जुन घाबरलेला आहे आता. ज्या प्रकारे अनेक देवतागण सुद्धा की आकाशामध्ये आव असलेली अशी मुख बघून, त्यांची प्रदीप्त आणि अशी इतकी तेजाने प्रखर असे नेत्र बघून, की ज्यांची नेत्र म्हणजे सूर्यचंद्र आहेत, इतकं प्रखर तेज आहे त्यांच्यामध्ये, अशी प्रदीप्त विशाल नेत्र बघून ज्याप्रमाणे इतर देवतागणांचं झालंय तसंच माझं सुद्धा मन खूप व्यथित झालंय. मला खूप तृप्तता मिळाली आहे. मला हे रूप बघून खूप मनाला एक प्रकारचं मी प्रसन्न, मला खूप मनामध्ये मी कुठेतरी तृप्त झालोय, की जे काही ऐश्वर तुमचं बघतोय, पण ते रूप मला प्रत्यक्ष जेव्हा दिसतंय त्याने मी भयभीत व्यथित झालोय. माझं मानसिक संतुलन मी कुठेतरी हरवून बसेल इतकं मी कुठेतरी व्यथित झालेलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वपक्षीय राजासहित सर्व धृतराष्ट्रकूट, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातामध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा सुवाडा झाल्याचे दिसत आहे. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता भगवंत का सांगतायत, म्हणून भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय कुठेतरी, बघा पहिल्या अध्यायापासून कुठेतरी आठवाल, की दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी जेव्हा ज्ञान दिलं तेव्हा भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय तू मनामध्ये करुणा आणू नकोस, कारण तू शरीर आहे, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. आणि मग भगवंतांनी सांगितलेलं आहे बघा, की तू करुणा आणूच नकोस याच गुह्य ज्ञानाने, आणि त्याच्याही पुढे जाऊन तू पाप करत नाही, तू अधर्माचा नाश करतोय. आणि हा अधर्माचा नाश, कारण हे लोक आधीच अधर्माने गेलेले आहेत आणि ह्यांना कशा प्रकारे, आणि मग हेच तुम्हाला आता दिसेल या विश्वरूपामध्ये कुठेतरी धृतराष्ट्र पुत्र सगळ्या कौरवांचा, पांडवांना सोडून सगळ्या इतर लोकांचा या युद्धामध्ये नाश होणार आहे, कुठेतरी मृत्यू होणार आहे. कारण मग भगवंत सांगतायत बघा, स्वपक्षीय राजांसहित, मग जे पांडवांच्या बाजूनी सुद्धा राजे होते ते युद्धाने लढता लढता त्यांनाही मृत्यू पावलेत ते. आणि त्याबरोबर भीष्म आहेत, द्रोण आहेत, कर्ण आहेत, आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे जे पांडवांच्या पक्षातील योद्धे आहेत ते सुद्धा मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत भगवंतांच्या. आणि कुठे काही जण मस्तकांचा, काही जणांच्या मस्तकांचा भगवंतांच्या दातामध्ये अडकून सुराडा होत आहे. ज्याप्रमाणे अनेक नद्यांचे प्रवाह की एका समुद्रामध्ये जसे येऊन मिळतात, त्याचप्रमाणे हे योद्धे, महान योद्धे प्रज्वलित होऊन कुठेतरी भगवंतांच्या मुखामध्ये, बघा तुम्ही इथे दिसेल, भगवंतांच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. आणि मग हे का घडत आहे?
आणि कशा प्रकारे मग भगवंत अर्जुन आता भगवंतांना विचारतायत की तुम्ही कोण आहात मग, की इतकं सगळं की जे भविष्यामध्ये घडणार आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत आता पुढेही जाऊन अर्जुनाला की तू तुझं दृढ निश्चय जे प्रत्येक अध्यायामधून भगवंत सांगत आलेत की तुझं कर्म करायचंय निश्चयाने उठ, तू एक क्षत्रिय आहेस, युद्ध कर. आणि त्याचाच पुढे उल्लेख घेऊन भगवंत सांगतायत बघा की ज्याचं हे सगळे जण ऑलरेडी आधीपासूनच मृत्यू पावलेले आहेत, तू फक्त काय होणार आहेस तर आपण पुढे बघणार आहोत, तू निमित्त होणार आहेस. आणि मग अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय, अर्जुन भगवंताला विचारतोय की मग हे सगळं आहे, तो श्लोक इथे नाही घेतलाय आपण, पण मग तू कोण आहेस की तुझ्यामध्ये योद्धे प्रवेश करतायत, तू कोण आहेस. भगवंत सांगतायत कालोस्मि लोक क्षयकृत प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्ताः ऋते त्वान्न भविष्यन्ति सर्वे येव स्थिताः प्रत्ययनीकेषु योधाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणतात, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवा व्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत म्हणतायत मग तो काळ मी आहे. आपण महाभारत बघितलंय बी आर चोप्रांचं, त्याच्यामध्ये आपण बघतो सुरुवातीलाच मैं काल हूं, असे हे भगवंत सांगतायत की मी हा काळ आहे, हा विनाश करणारा. मग तो नुसता काळ नाही हो, घड्याळात दिसणारं नुसतं टायमिंग बघण्याचं नाही किंवा मोबाईल मध्ये बघतोय ते टायमिंग नाही, हा काळ विनाश करणारा. आणि हा विनाश करणारा काळ बघा का आलाय. भगवंत सांगतायत जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे. आणि म्हणूनच या युद्धामध्ये जे काही नाश पावणार आहेत फक्त पांडव राहणार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्वांचा या युद्धामध्ये विनाश होणार आहे. असं हे काळ भगवंतांच्या ठिकाणी हे मूळ आहे. या काळाविषयी तुम्हाला भागवतामध्ये खूप सुंदर 3ऱ्या स्कंदामध्ये या काळाविषयी की काळाचं मूळ काय आहे आणि मग हा काळ काय सांगतो, हा काळ काय निर्णय देतो आणि अशा प्रकारचं हे काळ कशा प्रकारे विनाशाची कुठेतरी ग्वाही देत आहे. कुठेतरी अर्जुनाला सांगतायत भगवंत की ह्या काळानेच कुठेतरी विनाश होणार आहे आणि हा काळ पुढे चाललेला आहे, नुसताच पुढे चाललेला नाहीये, तर या युद्धामध्ये अशा प्रकारे या योद्ध्यांचा विनाश होणार आहे. अशा या काळाविषयी भागवतामध्ये खूप सुंदर दाखले दिलेले आहेत आणि त्याचं मूळ पूर्ण सांगितलंय. वेळेअभावी आपण त्याच्यात खूप शिरू शकत नाही, पण ज्यांना शक्य असेल, जे भागवत ऐकत असतील तर निश्चितपणे तुम्हाला काळाविषयी मी तुम्हाला रेफरन्स सुद्धा याचा निश्चित एक माहिती म्हणून शेअर करीन ग्रुपमध्ये. पण असा हा काळ आहे, भगवंत म्हणतात असा हा काळ हा विनाश करणारा काळ मी आहे. तस्मात् मुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रुभंगस्व याजं समृद्धं मय्यैवैते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धात तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपयोग. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीचा मृत्यू झाला आहे आणि हे त्यांचा पूर्वीच मृत्यू झालेला आहे आणि हे सर्व साथी युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आपण सर्जनच्या हातामधलं इन्स्ट्रुमेंट बघतो, प्रत्यक्ष डॉक्टरच ते ऑपरेशन करतायत, पण त्यांच्या हातात काय आहे? हातात आहे ते एक साधन आहे हो, त्या साधनाने ती कृती करतायत. आणि भगवंत अर्जुनाला हेच सांगतायत की तू उठ, युद्धास तयार हो, यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव, कारण तू फक्त निमित्त मात्र आहेस. मी त्यांना आधीच मारलेलं आहे, अधर्माने त्यांचा नाश केव्हाच केलेला आहे आणि म्हणूनच या समृद्ध राज्याचा तो उपभोग घे. आणि म्हणून मग त्याच्यामध्ये त्यक्त जीवित आपण का हे कारण बघितलं की त्याच्यामध्ये प्रज्वलित योद्धे सुद्धा मग कुठेतरी स्वतःचा बलिदान करतायत आणि त्याचबरोबर सर्व कौरवांचा मात्र विनाश होणार आहे, अधर्माचा पूर्ण नाश होणार आहे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झालेला आहे. सव्यसाची म्हणजे जो धनुर्धर आहे, उत्तम धनुर्धर, ज्याचा अचूक बाण लागतो, ज्याचा अचूक बाणाने तो वध करू शकतो, अशा सव्यसाची असा संबोधलेलं आहे अर्जुनाला भगवंतांनी. आणि भगवंत अर्जुनाला म्हणतात हे सव्यसाची तू युद्धामध्ये फक्त निमित्त
निमित्त आहेस, तू फक्त एक निमित्त मात्र होऊ शकतोस. तू तुझ्या त्या धनुष्य बाणाने फक्त त्यांचा वध करण्याचं निमित्त करणार आहेस, परंतु ते आधीच मी त्यांना मारलेलं आहे, त्यांचा यापूर्वीच मृत्यू झालेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांनी मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि रचित होऊ नको. केवळ युद्ध कर, त्यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून तू तू एक क्षत्रिय आहेस. जसं प्रत्येक अध्यायामध्ये आणि ज्या ज्ञानातून भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केलेला आहे की तू कुठलंही पाप करत नाहीस, हे अधर्माचा द्रोण, भीष्म, कर्ण, की ज्याप्रमाणे द्रोणांनी आणि भीष्मांनी की भर सभेमध्ये द्रौपदीचा अपमान होत होता, तिचं वस्त्रहरण होत होतं, तिथे कुठेतरी ते गप्प बसले होते. इतके इतके कुठेतरी ज्येष्ठ योद्धे आणि ज्येष्ठ घरातले पण ते गप्प बसलेले, कुठेतरी त्यांनी त्या गप्प बसण्याने अधर्माला सपोर्ट केलेला आहे, कुठेतरी त्यांना साथ दिलेली आहे, कुठेतरी दुर्योधनाची साथ दिलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे ते कुठेतरी अधर्मामध्ये आहे. निश्चितच त्यांना ते त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहेत आणि म्हणूनच या सर्व अधर्माचा विनाश या योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेला आहे, म्हणून तू त्यांचा वध कर, व्यक्तित्व होऊ नकोस. केवळ युद्ध कर, युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त कर आणि या अधर्माचा नाश करून धर्माचा विजय होऊ दे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सदस्थित भगवान श्रीकृष्णांना असं म्हणाला, अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणात संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरुक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इथंच पळत आहे. हे सर्व योग्यच घडत आहे. हे महात्मन, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ असे अधिसृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व करणारे कारण आहे. तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे यज्ञ आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भगवंत म्हणतायत की हरे कृष्ण, अर्जुन सद्गतीत झालाय आणि जसं मी म्हटलं की राक्षस भयभीत झाले, ज्याप्रमाणे धृतराष्ट्राच्या मनामध्ये त्या उग्र रूपाने आणि त्या गोष्टींनी धृतराष्ट्राचं मन कसं भयभीत, कारण मनात पाप आहे, त्याचप्रमाणे जी राक्षसी वृत्ती आहे. इतर सिद्ध पुरुष भगवंतांना नमस्कार करतात, प्रत्यक्ष अर्जुन सुद्धा भगवंतांना नमस्कार करतोय, पण कुठेतरी ते राक्षस मात्र भयभीत आहेत आणि सर्व इतर सिद्ध पुरुष नमस्कार करतायत की सगळ्या योग्य गोष्टी घडतायत आणि तुझ्या नामश्रवणाने, आणि म्हणूनच तुझी ही सिद्धता, आणि म्हणूनच जे पहिल्या श्लोकामध्ये काही श्लोकांमध्ये का अर्जुनाने भगवंतांना सांगितलं की तुमचं दिव्य रूप दाखवा, तुमचं हे विश्वरूप दाखवा, की जे लोक स्वतःला देव म्हणून घेतात त्यांनी हे तुमचं विश्वरूप तुमचं आहे का, तेवढं तुमची तेवढी पात्रता आहे का, तुम्ही तितक्या बरोबरीचे आहात का, मग तुम्ही हे सगळ्या दिव्य गोष्टी दाखवा, हे अद्भुतता दाखवा. आणि म्हणूनच जिथे पहिले क्रिएटर, पहिले निर्माता हे भगवंत आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन आपण जेव्हा बघतो की जेव्हा ब्रह्मा हे भगवंतांमध्ये आहेत, ज्या ब्रह्मांचा सुद्धा उगम हा भगवंतांपासून झालेला आहे, कुठेतरी हे ब्रह्मकमळ बघा, मी म्हटलं की गर्भोदकशाही विष्णूच्या पोटातून जेव्हा कमळ उगवून मग ते कुठेतरी ब्रह्मांची निर्मिती करतं, असे हे ब्रह्मा सुद्धा भगवंतांना त्यांनी का नमस्कार करू नये हे भगवंत सांगतायत, भगवंत विचारतायत. सॉरी, पुढे गेले मी जरा.
आणि म्हणूनच भगवंत की ब्रह्मदेवापेक्षाही, मग ब्रह्मदेव हे दुसरे क्रिएटर आहेत, पण पहिले निर्माता की सगळ्या या सृष्टीचे निर्माता तुम्ही आहात, या भौतिक प्रकृतीचे निर्माता तुम्ही आहात. हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, हे जगन्नाथा, या सगळ्या जगाचा नाथ तू, की या सगळ्यांचं रक्षण करणारा असा हा तुम्ही तुमच्या नामस्मरणाने आणि तुमच्या श्रवणाने संपूर्ण जग उल्हसित होत आहे आणि तुमच्यावर अनुरक्त, तुमच्यावरती अनेक भक्त जे तुमच्या नावाने हर्षोल्लासित होत असतात. अशा प्रकारे तुमचं हे तेज आहे आणि तुमचं हे पुरुषोत्तम भगवान, की तुम्हीच सर्व कारणांचे कारण, परम कारण आहात. आणि मग तुम्ही आदी पुरुष भगवान, पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगाचं एकमेव, जे आपण बघितलं माळेमध्ये मणी कसे, तर हे सगळ्या कशा प्रकारे भगवंत या सगळ्याला आधार देत आहेत आणि आश्रयस्थान आहेत, की मग ती दोरीच नसली तर कुठेतरी सगळं विखुरलं जाईल. हो, अशा प्रकारे त्या गोष्टीची ते जाणून घ्यायचं महत्व, ते परम तत्व जे आहात ते तुम्ही आहात, तुम्ही सर्वज्ञ आहात. आणि जे ज्ञानाचं ध्येय जाणून घ्यायचं ते ध्येय तुम्ही आहात, तुम्ही परमात्मा आहात, प्रत्यक्ष या त्रिगुणातील परमपूज्य आश्रयस्थान, की ज्या भौतिक प्रकृतीवर या त्रैगुणाचा प्रभाव आहे, त्या भौतिक प्रकृतीला तुम्ही निर्माण केलेलं आहे आणि त्याचं आश्रयस्थान तुम्ही आहात. अशा प्रकारे तुम्ही आधारस्थान आहात याचं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माते. हा, संजय तेच आहे ना. हा, मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मान, हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एका शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रासमोर मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा अर्जुनाला किती परत अर्जुनाच्या मनात आपल्याला करुणा, त्याला पाप वाटतंय, हे सगळं आपण पहिल्या अध्यायामध्ये बघितलं की कशाने तो विषण्ण झालाय. आणि बघा किती निर्मळ भाव आहेत. हे सगळं सांगितल्यावर अर्जुनाच्या मनामध्ये की इतका पुरुषोत्तम भगवान असे आणि इतकं सगळं विराट अद्भुत असं ऐश्वर्य आणि इतकं त्यांचं विराट रूप आहे, अशा या भगवंतांची मी कसा वागलोय, की ज्या भगवंतांबरोबर मी चेष्टा केलेली आहे. मी एकाच शय्येवर शयन करताना कुठेतरी त्यांचा एकत्र मित्रमंडळी आणि सगळ्यांसमवेत कुठेतरी त्यांचा अपमान सुद्धा कधी कधी केलाय आणि कधी कधी त्यांना एकांतवासात किंवा त्यांना मित्रांसमवेत अपमान केलाय किंवा भोजन करताना कुठल्याही वावरताना मी त्यांच्याशी अनादराने कुठेतरी वागलोय आणि ही मनात त्याच्या कुठेतरी त्याला खंत वाटते आता. आणि म्हणूनच अर्जुन आता भगवंतांना म्हणतोय, गुरु तर त्यांनी पहिल्यांदाच मानलेलं आहे की मी सर्व तुम्हाला शरण गेलेलो आहे आणि अशा प्रकारे तुम्ही मला आता क्षमा करा. माझ्याकडून हे अपराध झालेले आहेत, हे कुठेतरी अज्ञानामध्ये मी जाणत नव्हतो आधी तुम्हाला, ज्या भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून अर्जुनाने स्वीकारलेलं आहे, ते मनातल्या भावना त्या मोकळ्या करतोय अर्जुन आणि म्हणतोय मला तुम्ही क्षमा करा, माझ्याकडून हे अपराध झालेले आहेत, तर मला तुम्ही या सर्वांसाठी क्षमा करा, हा अनादर माझ्याकडून झालेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. पूर्वी मी कधी न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा अर्जुन भगवंतांना सांगतोय की मी आता खूप भयभीत झालेलो आहे आणि मी नाही बघू शकत तुमचं हे रूप आणि हे विराट रूप. माझं मन खूप खूप कुठेतरी मनामध्ये भयंकर माझ्या विचलित झालेलो आहे. विचलित म्हणण्यापेक्षा मला खूप भय वाटतंय आणि म्हणूनच माझं मन स्थिर होत नाहीये. तर मला हे रूप तुमचं मी सगळं मान्य केलेलं आहे. तुम्ही जे मला तुमचं सगळं ऐश्वर्य आणि तुम्हाला जाणलेलं आहे भगवंत आता, तर मला तुम्ही तुमचं पुन्हा परमात्मा आणि तुमचं भगवान रूपामध्ये दर्शन द्या, की कुठेतरी माझ्या मनाला त्याच्यामुळे धीरता येईल, स्थैर्य येईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृतिक जगातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हे कुरूप प्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने
मला विराट रूपात या भौतिक जगामध्ये पाहणे शक्य नाही. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहे. आता हे रूप मी समाप्त करतो. हे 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 मध्वक्ता. भगवंता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे परमात्मा रूप भगवंतानी अर्जुनाला दाखवलंय. असं हे विराट रूप मी तुझ्यासाठी केवळ की तुझ्या विनंतीला, एका भक्ताच्या, एका सख्याच्या विनंतीवरून ही हे केवळ विराट रूप मी तुला दाखवलेलं आहे. हे याच्या आधी कोणीही बघितलं नाहीये. मग मी तुम्हाला चॅटमध्ये निश्चित विचारेन की कुठेतरी तुम्हाला आठवतंय का की या आधी हे पूर्ण रूप नाही दाखवलंय, पण या आधी दोनदा असं कुठेतरी ओझरतं अंशरूप विश्वरूप भगवंतानी काय दाखवलंय? डोळे पाणावले. खरोखर नेहा माताजी अगदी अगदी योग्य भावना आहेत. कुठेतरी मनामध्ये त्या भावना आणि कुठेतरी आपण स्वतःला ते खरोखर नक्कीच त्या जगामध्ये आपण घेऊन जातो स्वतःला आणि कुठेतरी निश्चित या भावना मी समजू शकते. मला सांगा की तुम्हाला आठवतंय की याच्या आधी काय भगवंतानी हे ऐश्वर्य, हे ब्रह्मांड कुणाला दाखवलंय? थोडंसं कुठेतरी आठवतंय तुम्हाला? नाही माताजी, कोणाला नाही आठवत आहे? नाही आठवत आहे? कुणाला आठवतंय अजून? गोकुळवासियांना पण कधी नाही. गोकुळवासी नाही संजना माताजी. तुम्ही जवळ गेलायत कुठेतरी. यशोदा मातेला सुनीता माताजी. अगदी बरोबर. बघा भगवंत खेळत बरं, होते. आ करून खेळता बघितलं. खेळता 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 माती खाल्ली भगवंतानी त्याने आणि विश्वरूप मग दाखवलं. हो. आणि त्यांच्या सगळ्या सख्यांनी सांगितलं की ह्यानी तोंडात माती घातली यशोदा माते. यशोदा माता जवळ गेली आणि तेव्हा सांगितलं, बघू तू कुठे माती खाल्लीयस. आणि म्हणूनच त्याच्या मुखामध्ये त्यांनी, पण ते कुठेतरी अंशतः, मग ते कुठेतरी फक्त ब्रह्मांड होतं आणि ते कुठेतरी यशोदा ते सुद्धा बघू शकली नाही. ती मूर्छित होऊन पडली. त्याच्या मुखामध्ये त्या सगळ्याचं दर्शन झालं होतं यशोदा मायेला आणि ते कुठेतरी अंश रूपामध्ये दाखवलेलं भगवंतांनी. तेच रूप अजून तुम्हाला माहितीसाठी सांगते की दुर्योधनासाठी जेव्हा भगवंत शांतीदूत म्हणून बनून गेलेले की तू युद्ध करू नकोस आणि हे युद्ध न करू हे सांगण्यासाठी जेव्हा दुर्योधनाकडे गेले भगवंत, तेव्हा दुर्योधनाने त्यांना बंदिस्त केलं, त्यांना साखळ्यांमध्ये घातलं आणि त्याच वेळेला भगवंतांनी आपलं विराट रूप कुठेतरी अंशरूपी, पण विनाशकाले विपरीत बुद्धी हो, ती बुद्धी फक्त अज्ञानातच होती. त्या बुद्धीला त्या विश्वरूपाची कुठलीच कल्पना नव्हती आणि त्या जाणण्या इतकी त्याची पात्रताही नव्हती हो. अशा त्या विश्वरूपाला दुर्योधन नाही जाणू शकला आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे विश्वरूप मी फक्त तुला, आणि इतकं हे जे प्रचंड अद्भुत असं रूप आहे हे कोणीही यापूर्वी बघितलं नव्हतं, इतकं विराट रूप. आणि म्हणूनच हे वेदाध्ययन तपाने नाही तर कशाने हे पुढे जाऊन आपण बघणार आहोत आणि हे कुणालाच म्हणून शक्य झालं नाही. मी हे तुला या ठिकाणी रणांगणावर दाखवलेलं आहे, परंतु या आधी मी हे दुर्मिळ रूप हे असं प्रकट केलेलं आहे, इतकं असं रौद्र रूप आणि भयंकर रूप मी कुणालाच दाखवलं नाहीये. आणि म्हणून मी समजू शकतो की यांनी तुझं चित्त कुठेतरी हरपलेलं आहे, कुठेतरी तू भ्रमित झाला आहेस, व्यथित झालेला आहेस. आणि म्हणून तुला मी माझं हे परमात्मा रूप दाखवतोय आता आणि ते तू शांत चित्ताने बघू शकतोस. आणि म्हणून अर्जुनाला भगवंतानी आपलं परमात्मा रूप दाखवलंय आणि म्हणूनच पुढे मग भगवंत संजय हे सगळ्या वार्ता करतायत. संजय धृतराष्ट्राची सगळी वार्ता करतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णाने याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला दिली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा किती सुंदर मोहक रूप आहे हे. सुंदर मोहक असं मनमोहक रूप, श्याम सुंदर रूप भगवंतांनी प्रकट केले अर्जुनापुढे आणि पहिल्यांदा त्यांनी परमात्म्या रूपामध्ये ते आले की जे 4 भुजाधारी रूप आहे, ज्याच्यामध्ये शंख, चक्र, गदा आणि कमळ आहे. अशा या रूपामध्ये भगवंत प्रथम प्रकट झाले आणि त्याच्यामध्ये प्रकट झाल्यानंतर जे आपल्या हृदयात जो परमात्मा, मग या ग्रहांवर, या स्वर्ग ज्या लोकांवरती जे परमात्मा रूप जे आपण म्हणतो, हे परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. असं हे दुसऱ्या टप्प्यातलं भगवंतांचं परमात्मा रूप भगवंतांनी
दाखवलंय आणि त्याच्याही पुढे जाऊन हे दुर्मिळ असं भगवंतांचं मनमोहक श्याम सुंदर भगवान रूप भगवंतांनी दाखवलंय. अशा अर्जुनाला मग ते जाणणं कुणाला शक्य आहे हो? जे आपण म्हटलं की ब्रह्म जे प्रखर तेजाच्या जवळ आहे कुठेतरी विश्वरूप, जे प्रकट झालेत भगवंत आणि त्यानंतर भयभीत झालेल्या अर्जुनाला आणि कुठेतरी भ्रमित झालेल्या अर्जुनाला परमात्म्याचं आणि नंतर मनुष्य रूप भगवंतांनी दाखवलंय. कारण हे मनुष्य रूप अर्जुनाला अत्यंत प्रिय आहे. आणि का प्रिय आहे तर भगवंत म्हणतायत बघा, अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय तेव्हा अर्जुन म्हणाला, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिला तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतिव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे रूप पाहत आहे त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येईल. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं हे अद्भुत अविराट आणि विराट असं आपण रूप बघितलं, ज्याच्यामध्ये सगळी ब्रह्मांड सामावलेली आहेत, अत्यंत सगळ्या ग्रहांवरची ब्रह्मांड आणि सगळ्याचं रूप, सगळ्या देवी देवतांचा आणि सगळ्याचा वास असणारं असं हे अद्भुत आणि अविरत असं रूप आपण बघितलंय आणि ते रूप कुठेतरी उग्रताचं आहे. मग तुम्हाला पुढे जाऊन अजूनही काही गोष्टी खुलासा होईल की हे उग्र रूप मग भगवंतांचं मूळ रूप काय? भगवंत माधुर्य रसामध्ये, भगवंत त्या मोहक रसामध्ये आहेत आणि भगवंतांना भक्त हे विशेष आहे. आणि म्हणून हे फक्त भगवंतांनी अर्जुनाच्या इच्छेनुसार अर्जुनाच्या विनंतीला एका भक्ताच्या विनंतीसाठी त्यांनी हे रूप दाखवलेलं आहे विश्वरूप, की ज्याचे कारण मी तुम्हाला आधीच दाखवली, की ज्यानुसार अर्जुन म्हणतोय की मग ही गोष्ट यासाठी मला कुठेतरी सांत्वन, मला त्या गोष्टींना कुठेतरी दाखवून द्यायचंय की काय आहे विश्वरूपामध्ये आणि जे लोक स्वतःला ते दाखवतायत त्यांना ते निश्चितच जाणण्याची गरज आहे. आणि अशा या विश्वरूपाचं दर्शन तुम्हाला दिलेलं आहे, परंतु मी त्याने खूप भ्रमित आणि व्यथित झालोय, म्हणून तुझं हे सुंदर मनुष्य रूप जे अतिशय दुर्मिळ आहे. मग हे दुष्कर का आहे हो? ज्या देवी देवता, जेव्हा मी म्हंटल तुम्हाला देवती मातेच्या पोटामध्ये जेव्हा भगवंत आहेत तेव्हा सगळ्या देवी देवता सुद्धा त्या दालनामध्ये आलेले बघायला की कधी भगवंत प्रकट होत आहेत आणि कधी भगवंतांचं रूप दिसणारे आपल्याला हे असं हे मोहक रूप बघायला जिथे देवी देवता सुद्धा आसुसलेल्या असतात. अशा या रूपाला बघून तुझं अर्जुनाचं मन आता खूप शांत झालेलं आहे आणि हे केवळ भगवंत म्हणतात, हे केवळ अनन्य भक्ती भावानेच शक्य आहे. आणि मग जो या अनन्य भक्तीमध्ये आहे तोच माझं हे भगवान रूप बघू शकतो, जो ब्रह्म परमात्म्याच्या पुढे जाऊन पुढच्या या आध्यात्मिक टप्प्यावरती माझं हे असं मनमोहक श्याम सुंदर रूप बघू शकतो. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधो अर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणे आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येईल. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की याच नुसार तू माझ्या तत्वामध्ये, माझ्या परम तत्वाला तू जाणू शकतोस, माझ्या या दुर्मिळ अशा पण मनुष्य रूपाला, की हे मनुष्य रूपामध्ये भगवंत प्रत्यक्ष ज्यांना दिसतात, ज्या रूपापर्यंत जे जाऊ शकतात ते फक्त भगवंतांच्या प्रेमात असलेलेच. ज्या ज्या टप्प्यामध्ये, ज्या भगवंतांच्या भक्तीच्या शेवटच्या टप्प्यात, की मग जे मी तुम्हाला म्हटलं की भगवान मनामध्ये ती श्रद्धा असली पाहिजे, ती साधू संग क्रिया, ती भजन क्रिया, ती निष्ठा, ती रुची आणि मग ती कुठेतरी अनासक्ती जाऊन कुठेतरी भगवंतांविषयी वाटणारी आसक्ती, कुठेतरी तो भाव प्रकट झाला पाहिजे, कुठेतरी ते प्रेम भाव प्रकट झाला पाहिजे आणि त्या प्रेमानेच, त्या अनन्य भक्तीनेच तू मला जाणू शकतोस. याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वामध्ये तू प्रवेश करू शकतोस आणि मगच तू माझ्या भगवत धामाची निर्मिती, भगवत धामाची प्राप्ती करू शकतोस. मत्कर्म कृन्म परत्मो परमो
मद्भक्तः संगवर्जितः निवेरः सर्वं भूतेश यस्स मामेति पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जय हे माताजी. अर्जुन, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जे माझ्या प्रित्यर्थ कर्म कर, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्राशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तो निश्चितपणे मला प्राप्त होतो असा हा भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. या अनन्य भक्तीमध्ये जो लीन आहे आणि जो सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, अशा या मित्रत्वाच्या भावनेला आणि अशा या असा हा भक्त मला निश्चितच प्रिय आहे. त्या भक्ताला मी प्रिय आहे आणि तो भक्त मला प्रिय आहे आणि मग वैकुंठाला, मग भगवंतांच्या धामाला निश्चितच तो प्राप्त करू शकतो. जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मग कुठेतरी जो निष्काम कर्माच्या, कुठेतरी आपण जे कर्म बघितलं त्या निष्काम कर्म, ज्या कर्माच्या फळाची अपेक्षा सोडून जो अकर्माकडे वाटचाल करतोय आणि जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतोय, तो फक्त भगवंता प्रित्यर्थच ते कर्म करतो, तो कृष्ण भावना भावीत ते कर्म करतो. कुठेतरी कृतज्ञता आहे त्या कर्मामध्ये, कुठेतरी ते निष्काम कर्म आहे, ते अकर्माकडे वाटचाल करते आणि म्हणूनच तो जीवनाचं परम लक्ष भगवंतांना आणि कुठेतरी त्या ध्येयाला जाणतो, त्या ज्ञानाचं ध्येय जे परमात्मा आहे त्या परम तत्वाला जो जाणतो, तोच मला निश्चितपणे प्राप्त करू शकतो. असं हे विश्वरूप जाणल्यानंतर जेव्हा अर्जुन भ्रमित झाला, व्यथित झाला, तेव्हा भगवंतांनी परमात्मा आणि भगवंतांचं दुर्मिळ असं मनुष्य रूप, जे फक्त अनन्य भक्तीद्वारेच भगवंत दाखवू शकतात आणि जे फक्त अनन्य भक्तच, त्या भक्तीनेच तो शुद्ध भक्त भगवंतांना बघू शकतो, असा हा 11व्या विश्वरूपाचा अध्याय आपण समाप्त करतोय. कुणालाही काही शंका, काही प्रश्न असतील मनामध्ये तर मी सगळ्यांना अनम्यूट करते, किंवा माताजी एकेकाला अनम्यूट करा. लीना माताजी. हा, येस माताजी. येस. कुणाचा हात चॅट मध्ये दिसतंय काही, किंवा कुणाचा हँड रेज असला? हँड रेज नाही केलाय. ठीक आहे. मला वाटतं सगळे अध्यायामध्ये, आणि निश्चितच असा हा अध्याय आहे, खूप सुंदर असा अध्याय, ज्याच्यामध्ये आपल्याला खूप प्रचिती येते आणि जे नेहा माताजींच्या त्यांनी भावना व्यक्त केल्या मी अगदी जाणू शकते. खरोखर मन कुठेतरी कुठेतरी द्रवतं आणि कुठेतरी मनामध्ये अक्षरशः आपण म्हणतो ना की करुणा आणि कुठेतरी अश्रू येतात डोळ्यामध्ये, कारण या भावनाच वेगळ्या असतात. निश्चित मी जाणू शकते. खूप खूप आनंद वाटते की तुमच्यापर्यंत या भावना पोहोचू शकतात आणि तुमच्यापर्यंत हे संवाद आणि हे निश्चितपणे पोहोचवायचा हा उद्दिष्ट आणि प्रयत्न आहे. तुमच्या प्रतिक्रिया निश्चित तुम्ही द्या. तुम्हाला काय अजून पाहिजे आहे किंवा निश्चित अजून काय जाणून घ्यायची इच्छा असेल तर आम्ही त्याच्यामध्ये निश्चितच बदल करतो. पण फक्त हे एकच सांगणं की वेळेअभावी प्रत्येक गोष्ट नाही साधली जाऊ शकत. हा प्रयत्न आहे पुरेपूर तिथपर्यंत पोहोचण्याचा. काही प्रश्न नसतील तर निश्चितपणे आपण अध्याय मी सेशन संपवते. मी प्रार्थना म्हणते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. सगळ्यांना मी एकदा अनम्यूट करते. सगळ्यांनी एकदा हरे कृष्ण म्हणा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळ्यांना हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही 10व्या अध्यायाची मला रेकॉर्डिंग